गोकुळ सोबत गोकुल। वेंगुर्ला तालुक्यातील आसोली गावातील झेप प्रभाग संघ यांनी सुरंगीची फुले आणि कळ्या यापासून उत्पादनं बनवली। या उत्पादनाला अर्चना घारेपरब यांनी विशेष प्रयत्न करत राज्यातील महत्त्वाची वाशी बाजारपेठ उपलब्ध करून दिली। बुधवारी पहिली गाडी घारेंच्या उपस्थितीत वाशीसाठी रवाना झाली। सुरंगीची फुलं आणि कळ्या एकत्र करून त्यापासून बनवलेल्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांच्या उपस्थितीत करण्यात आला। 4 टन माल असणारी पहिली गाडी वाशी बाजारपेठेला रवाना झाली। येथील महिला भगिनींना रोजगार मिळावा, शेतमालाला योग्य भाव मिळावा या हेतूने अर्चना घारेंनी परिश्रम घेतले। याबद्दल महिलांच्या संघाकडून त्यांचे आभार मानण्यात आले। यावेळी महिला संघाच्या सचिव रिया थुरी, राष्ट्रवादीचे आसोली गाव अध्यक्ष विक्रांत कांबळी, विधानसभा महिला अध्यक्ष नितेशा नाईक, युवा अध्यक्ष विवेक गवस, विद्यार्थी अध्यक्ष ऋतिक परब आदींसह आसोली ग्रामस्थ उपस्थित होते। सुरंगीचं फूल आणि सुरंगीच्या कळ्या हे एकत्र करून त्यांचं कलेक्शन सेंटर केलं आणि आज त्याला मार्केट मिळवून देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे। आणि इथे आज ही पहिली गाडी, या झेप प्रभाग संघाची पहिली गाडी आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांचा माल म्हणजे जो शेतमाल आहे त्याला थेट मार्केट वाशी मार्केट मिळालेला आहे आणि पहिली गाडी चाललेली आहे। त्यामुळे त्याचा शुभारंभ होतोय आणि मला वाटतं पहिलीच वेळ आहे की आज महिला आणि सर्व शेतकऱ्यांच्या प्रयत्नातनं आणि आम्ही सर्वांच्या योगदानातनं आज आम्हाला हे यश मिळतं। पोहोचावा, बाजारपेठेपर्यंत पोहोचावा म्हणून अर्चनाताईंनी जे प्रयत्न केले वाशी मार्केट मिळवून देण्यासाठी, त्यासाठी मी अर्चनाताईंचे खूप आभार मानतो उमेदच्या वतीने आणि इथल्या सर्व महिलांना तसेच झेप प्रभाग संघाला पुढच्या शुभेच्छा देतो। प्रभाग संघाच्या माध्यमातून जे प्रयत्न झाले आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला साथ दिली, कारण कुठेतरी विश्वास पण ठेवावा लागतो आणि तुम्ही सगळ्यांनी आज या महिलांच्या या सगळ्या टीमवरती विश्वास ठेवला आणि आज तुमचा जो शेतमाल असेल तो त्यांना तुम्ही दिलाय आणि त्यामुळे ते कलेक्शन करू शकले। आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये जवळपास मला वाटतं 7-8 टन माल आज जमा करणं ही सोपी गोष्ट नाहीये, पण तुम्ही सगळ्यांनी तो माल त्यांना दिला त्यामुळे आज कुठेतरी मार्केट मिळवण्यासाठी धडपड करता आली, प्रयत्न करता आले आणि त्यामुळे आज वाशीसारख्या मार्केटमध्ये तुमचा माल थेट जाणार आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे। आणि श्रीदेव नारायणाच्या कृपेने, श्रीदेव वेतोबाच्या कृपेने याला यश मिळणार आणि ही आज जी गाडी पहिली निघते अशा शेकडो गाड्या पुढे निघणार आहेत आणि जाणार आहेत या गावातनं आणि शेतकऱ्यांची भरभराट होणार आहे, कारण शेतकऱ्यांना कधीच चांगला भाव मिळत नाही, वेळेवर पैसे मिळत नाही आणि अनेक वेळा व्यापारी भाव पाडून मागतात आणि अतिशय त्रास हा कष्टकरी समाजाला, शेतकऱ्याला नेहमी होत असतो। पण आज कुठेतरी त्याला छेद देऊन आपण पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतोय। नक्की तुमच्या या सगळ्या प्रयत्नांना यश मिळू देत आणि तुमच्या सर्वांना शुभेच्छा आणि तुमच्या या कामामध्ये मलाही योगदान दिलं त्याचं मी भाग्य समजते आणि असंच तुमच्या पाठीशी पुढच्या काळातही राहीन असा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करते। तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।